आज आपण दोन प्रकारचे पोहे बघणार आहोत बरं का। एक आहेत कोकणातले आणि दुसरे आहेत सोलापूरचे। नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर। अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण जे पोह्यांचे प्रकार बघणार आहोत ते सकाळच्या वेळेला की दुपारी 4 वाजता अगदी संध्याकाळी वन डिश मील्स म्हणून सुद्धा करायला काही हरकत नाही। आपण मगाच म्हटलं की एक आहेत कोकणातले पोहे म्हणजे कोळाचे पोहे, हे अगदी सगळ्यांच्या लक्षात आलेच असतील। नारळाचं दूध घालून करतात ते कोळाचे पोहे। आणि दुसरे आहेत ते सोलापूरचे पोहे। आता तुम्ही म्हणाल सोलापूरचे म्हणजे याच्यामध्ये विशेष काय आहे, तर काही नाही, तेल तिखट मीठ पोहेच आहेत। परंतु तुमच्याकडे सुद्धा हे पोहे केले गेले असतील। अगदी मी सुद्धा माझ्या बालपणी हे तेल तिखट मीठ पोहे अगदी काळा मसाला घालून खाल्लेले आहेत। परंतु विशेषतः सोलापूरला म्हणजे माझ्या सासरी हे जे तेल तिखट मीठ पोहे खाल्ले गेले तर त्याच्यामध्ये दाण्याचा कूट घातला होता, जो माझ्या माहेरी काही दाण्याचा कूट वगैरे घातला गेला नव्हता बरं का। त्यामुळे त्याची चव ही मला जास्त वेगळी वाटली होती आणि म्हणून मी आजच्या हे जे पोहे आपण तेल तिखट मीठ पोहे करणार आहोत त्याच्यामध्ये मी दाण्याचा कूट घालणार आहोत। काय आहे की प्रत्येक गावामध्ये ती रेसिपी जवळजवळ सारखीच असते, परंतु थोडासा अगदी 1-2 गोष्टी त्याच्यामध्ये कमी जास्त असतात। त्यामुळे त्या रेसिपीचं नाव पण बदललं जातं, त्याची चव पण बदलली जाते आणि तीच रेसिपी वेगळ्या चवीची होऊन जाते, हो की नाही। चला तर मग बघूयात ती रेसिपी कशी करायची ती। आता प्रथम आपण ना कोळाचे पोहे करणार आहोत बरं का। कोळाचे पोहे हा कोकणातला खरं म्हणजे अतिशय प्रसिद्ध असा पदार्थ, अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असा पदार्थ, मुख्य म्हणजे झटपट होणारा। तर त्याच्याकरता आपल्याला काय काय साहित्य लागतं, तर हे जाड पोहे म्हणजे आपण कांदे पोह्याला वापरतो की नाही, तसे हे पोहे घ्यायचे। हे पोहे आपण पोह्यांना जसे भिजवतो त्या पद्धतीने नेहमीसारखे स्वच्छ धुवायचे आणि त्याचं पाणी सगळं पूर्ण निथळून टाकायचं। या पद्धतीने आपण हे पोहे स्वच्छ धुवून आणि निथळून घेतलेत। आता हे पोहे छान असे आपले कोरडे झालेत। आता कोकणातला कुठलाही पदार्थ म्हटलं की नारळाचा चव हा आलाच। नारळाचा चव म्हणजे ओल्या नारळाचं जे हे खवलेलं असतं की नाही, याला चव असं म्हणतात बरं का। तर आपण हे एका नारळाचा हा चव काढून घेतला। तर हा जो नारळाचा चव आहे याच्यामध्ये आपण थोडंसं कोंबट पाणी काढणार आहोत आणि मिक्सरमधनं बारीक फिरवून घेणार आणि एका कापडाने हे गाळून घेणार आहोत। त्याच्यात ते गाळल्यामुळे खाली जे पाणी पडतं त्याला नारळाचं दूध असं म्हणतात। 2दा-3दा थोडं पाणी घालून पूर्ण हा नारळामधलं पाणी काढून घेणार आहोत आणि त्या नारळाच्या दुधाचाच आपण आपल्या पोह्याकरता वापर करणार आहोत। आता मग दाखवताना मात्र मी तुम्हाला 1-1.5 वाटी पोहे दाखवले होते बरं का, पण साधारण जर आपल्याकडे व्यवस्थित खाणारे मंडळी असतील तर 3 वाटे आपल्याला पोहे लागतात। साधारण एक तरी मोठा नारळ आपल्याला अंदाजे लागतो, हा मी अंदाज सांगते बरं का तुम्हाला। तर एक मोठ्या नारळाचं मी हे दूध काढून घेतलं। हे घट्टसर दूध आहे आणि त्याच्यात थोडंसं मी पाणी घालून घेतलं। हे असं आपलं दूध तयार आहे। आता हे दूध तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, 1/2 वाटी आपला चिंचेचा कोळ आहे हा आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत। काय नाही, 1 लिंबा एवढी चिंच भिजत टाकली कोंबट पाण्यामध्ये, ती कोळून घेतली आणि ती आपण ह्याच्यात घालणार आहोत। पहिल्यांदा आपण थोडी घालून घेऊयात, लागली तर परत घालूयात, कारण जास्त झाली तर आपल्याला काढता येणार नाही, हो की नाही। त्यामुळे पहिल्यांदा आपण थोडी घालून घेऊयात। आता चिंचेचा कोळ आपला घालून झाला, त्याच्यामध्ये आपण हा गूळ आहे हा 1/2 वाटी हा जास्त काढून ठेवला आहे मी, लागला तर पुन्हा काढत बसायला नको, हो की नाही। आता आपण याच्यामधला 1/2 वाटी गूळ आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत, कारण हे जरा गोडसर असतं। तुम्ही नक्की करून बघा, अतिशय चविष्ट असे हे कोळ्यातले पोहे लागतात बरं का, आणि करायला इतके सोपे आहेत। आता हे नारळाचं दूध, हे चिंचेचं पाणी आणि गूळ हे चांगलं विरघळून घेणार आहोत, आहे की नाही। किती सोपं आहे, फक्त सकाळी थोडीशी चिंच भिजत टाकली, गूळ आपला फोडून आधीच ठेवलेला असतो, नारळाचं दूध काढून ठेवलं आणि पोहे भिजवून ठेवले की हे जवळजवळ आपल्या पोह्याची निम्मी तयारी झाली। आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात। आता हे कोळाचे पोहेसुद्धा 1-2 पद्धतीने केले जातात। त्या 2 पद्धत म्हणजे काय अगदी वेगळ्या पद्धती नाही बरं का। कोणी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची कुटून घालतं, तर कोणी ह्याच्यामध्ये लाल तिखट घालतं, बस एवढाच फरक आहे। आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला लाल तिखट आवडत असेल तर फोडणीमध्ये किंवा ह्याच्यामध्येही लाल तिखट घातलं तरी चालू शकतं। जर आपल्याला हिरवी मिरची आवडत असेल तर ह्याच्यामध्ये बारीक हिरवी मिरची चिरून टाकायची किंवा एखाद दुसरी हिरवी मिरची कुटून टाकली तरीसुद्धा चालू शकते।
आता मी याच्यामध्ये थोडंसं चवीला लाल तिखट टाकणार आहे, कारण काही आपल्याकडे लहान मुलं आहेत की नाही, मग त्यांच्या दाताखाली नेमकी ती मिरची आली की सगळाच गोंधळ, म्हणून मी थोडंसं लाल तिखट घालणार आहे. आता ह्याच्यातला आपला गूळ विरघळतो तोपर्यंत ह्याला घालायला आपण फोडणी करून घेऊयात. आता ह्याला आपण फोडणी देणार आहोत, त्याच्याकरता अगदी अर्धा चमचा आपण चांगलं तूप घालणार आहोत. चांगल्या तुपाने चव चांगली येते, पण समजा जर आपल्याला आवडत नसेल, कारण काही जण, माझी भाचीच आहे बरं का पूर्वा म्हणून, तिला चांगलं तूप म्हणजे तुपाचा स्वादच आवडत नाही, अशा वेळेला आपण तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर केला तरी चालू शकतो. त्याच्यामध्ये आपण आता तूप घातलेलं आहे, अगदी अर्धा पाऊण चमचाच तूप आहे. त्याच्यात जिरे घातलेले आहेत. आपले जिरे होत आलेत, त्याच्यात थोडासा हिंग, थोडीशी कढीपत्त्याची पानं, थोड्याशा लाल मिरच्या. आपली फोडणी होत आली, ती आपण आपल्या कोळावर घालून घेऊयात. बस झालं, आपला कोळ पण तयार झाला. पोहे भिजवलेले आहेत. याच्याबरोबर ना पोह्याचे पापड दिले जातात. आपण मिरगुंड पण तयार करून ठेवलेत. एवढीच फक्त आपल्याला कोळ्याच्या पोह्याला तयारी लागते. आता आपण जे पोहे करणार आहोत की नाही, त्याच्याकरता आपल्याला काही फोडणी वगैरे लागणार नाही आहे बरं का. त्याच्यात खरं म्हणजे कच्चं तेलाचाच वापर केला जातो, परंतु काही वेळेला कोणाला कच्च्या तेलाचा स्वाद आवडतो, नाही आवडत, म्हणून आपण काय करणार आहोत, थोड्याशा तेलामध्ये पहिल्यांदा आपण हे आपले जे दाणे आहेत ते आपण परतून घेणार आहोत. म्हणजे तेल पण तापलं गेलं आणि दाणे पण आपले तळले गेले. बस एवढंच फक्त आपलं गॅसवरचं काम आहे. आपले दाणे तडतडायला लागले, ते आपण काढून घेऊयात आणि गॅस आपला बंद करून टाकूयात. आता बस सगळं एकत्र केलं की आपले तेल तिखट मीठ पोहेसुद्धा तयार झाले. आमच्या लहानपणचा अत्यंत आवडता हा बेत असायचा बरं का. दुपारी भूक लागली की आम्ही आमचंच हे करून घ्यायचो आणि मस्त त्याच्यावर ताव मारायचो. आता आपण पहिल्यांदा तेल तिखट मीठ पोहे करून घेऊयात बरं का. त्याच्याकरता काय काय लागतं, तर पहिल्यांदा आपण कांदा बारीक चिरून घेऊयात. याच्यात कैरी बारीक चिरलेली घातली तरीसुद्धा खूप छान लागते बरं का. अंदाजे आपण 1 वाटी घेतला आहे, पण कमी जास्त चालू शकतं. याच्यात प्रमाण ॲज काही नाही, जे असेल ते. कोथिंबीर असेल तरी चालते, नसेल तरीसुद्धा चालते, कमी असेल तरी चालते, जास्त असेल तरी चालते. प्रमाण खरंच सांगते, याच्यात प्रमाण काही नाही, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त चालतं. पण कांदा असेल तर त्याने चव छान लागते, त्यामुळे कांदा हा पाहिजेच. नंतर ह्याच्यात साधारण अर्धा ते पाऊण चमचा आम्ही लाल तिखट घेतलेलं आहे. नंतर रोज जो आपण घरात वापरतो तो 1 चमचाभर काळा मसाला घातलेला आहे. आपण आता सध्या 4 वाट्या पातळ पोहे घेणार आहोत. त्याच्याकरता पाऊण चमचा मीठ घेतलेलं आहे. अगदी आपल्या स्वयंपाकघरातले म्हणण्यापेक्षा आपलं जे पाळं असतं की नाही, म्हणजे तिखटा मिठाचा डबा असतो की नाही, त्याच्यातलंच सगळं साहित्य आहे. थोडीशी चवीपुरती साखर आहे, ऑप्शनल आहे, घेतली तरी चालू शकते. नंतर ह्याच्यामध्ये आपण हे तळलेले दाणे होते की नाही, ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे सुद्धा आपण तळून घेतलेत, कारण काय की काही जणांना कच्चं तेल आवडत नाही. आम्ही तर बाबा पूर्वी दाण्याचंच तेल वापरायचो की नाही, तर आम्ही तर अगदी कच्चं दाण्याचं तेलच त्याच्यामध्ये घालत होतो. पण समजा जर आपल्याला कच्चं तेल आवडत नसेल तर त्याच्यामध्ये दाणे तळून घ्यावे, नाही तर कच्चे दाणे घातले तरीसुद्धा उत्तम. आणि नंतर हा जो दाण्याचा कूट आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. मी म्हटलं ना मग हा सोलापूरचं, तर तेच हे विशेष म्हणजे सोलापूरचा हा दाण्याचा कूट. त्यांच्याकडे ना सोलापूरला सगळ्या पदार्थांमध्ये दाण्याचा कूट हा घातलाच जातो. मग ती कांद्याची नुसती परतून केलेली भाजी असो, नाहीतर आमटी असो, नाहीतर कांदे पोहे केले तरीसुद्धा सोलापूरमध्ये दाण्याचा कूट हा घातलाच जातो. हे सगळं मी आता एकत्र केलेलं आहे आणि ते आता आपण आपल्या पातळ पोह्यामध्ये घालून घेऊयात. आता हे येत ना हे पातळ पोहे. मग हा कोळ्याच्या पोह्याला आपण वापरले ते जाड पोहे वापरले. हे ना नेहमी उन्हात ठेवून घ्यावेत. म्हणजे आपण ज्या वेळेला करायचे असतात त्यावेळेला उन्हात ठेवलेले असले म्हणजे हे चांगले कुरकुरीत होतात. आहे की नाही, आवाज येतो आहे का तुम्हाला छान? असे कुरकुरीत असेल म्हणजे लागतात छान. साधारण 4 वाट्या हे पोहे घेतलेले आहेत. त्याच्यात आपण आपला हा सगळा मसाला घालून घेतलेला आहे. त्याच्यात आता हे आपलं 1-2-3 चमचे आपण तेल घालणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तेल घातलं तरी चालतं. कधी कधी मला वाटतं बरं का, सुदाम्याचे पोहे जे आपण म्हणतो ते असेच असतील नाही का, म्हणूनच त्या कृष्णाला हे सुदाम्याचे पोहे आवडले असतील. त्याने आणखीन काय काय घातलं होतं मला माहिती नाही आहे, परंतु इतके छान हे तेल तिखट मीठ पोहे लागतात की
नक्कीच कृष्णालासुद्धा हे पोहे आवडले असतील. मग आपल्या घरातल्या बालगोपाळ मंडळींना तर नक्कीच आवडतील आणि अगदी सगळ्यांना आवडतात हो, लहान काय मोठे काय. आणि मोजून 3 ते 4 मिनटात होतात. काही लागतच नाही त्याला घालायला करायला. आणि ह्याच्यावर एखादा आपला उडदाचा पापड तळून घातला तर आणखीन सोने पे सुहागा. झाले, आपले पोहे तयार झाले. किती मिनटात झाले सांगा बरं? मोजून 2 ते 3 मिनटामध्ये आपले तेल तिखट मीठ पोहे तयार झाले. हे पोहे तर आपले उत्तमच झालेले आहेत. तुम्ही याची चव घेतली ना तर तुम्हाला नक्की आवडतीलच. पण आणखीन जर याची आपल्याला चव बदलायची असेल तर याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आणि आपला लोणच्याचा मसाला असतो ना तो घातला तरीसुद्धा छान लागतात. किंवा एवढा जर आपल्याकडे लोणच्याचा मसाला नसेल आणि कैरीचं लोणचं असेल तर तो ह्याच्यामध्ये आणखीन 1 चमचाभर घातला आणि ते छान एकत्र केलं तरीसुद्धा आपल्या पोह्याची चव उत्तम होते. किंवा गोड लिंबाचं लोणचंसुद्धा काही जणांकडे घातलं जातं. आहे की नाही? साधे पोहे आपल्या घरामध्ये असतील आणि या 2-4 गोष्टी घरामध्ये तयार असतील तर आपण किती प्रकाराने पोहे केले. आता कोळ्याचे पोहे आपला कोळ आहे तो तयार आहे आणि भिजवलेले पोहे तयार आहेत. नेहमी ज्यावेळेला मंडळी येतात त्यावेळेला ह्या 2 गोष्टी तयार असतील तर काही नाही, असे काचेचे बाऊल घ्यायचे, त्याच्यामध्ये आपले हे कोळ्याचे पोहे आपण घालून घ्यायचे आणि त्याच्यावर हा आपला जो कोळ आहे त्याच्यातला गूळ वगैरे सगळं विरघळलं आहे. पण हो, आधी त्याच्या आधी चव बघायची बरं का. म्हणजे आपल्या कोळ्याला आंबट गोड छान चव लागली आहे की नाही, फोडणीची चव चांगली लागली आहे की नाही ते बघायचं आणि आपले पोहे बुडतील एवढा कोळ त्याच्यामध्ये घालायचा. आणि आपले हे कोळाचे पोहे तयार आहेत. असे हे आपले दाण्याचं कूट घालून केलेले तेल तिखट मीठ पोहे, नंतर कोळाचे पोहे आणि मिरगुंड आहे की नाही, छान मस्त तयार झालेत. असे हे दोन्ही प्रकारचे पोहे तुम्ही नक्की घरी करून बघा. आणि हे पोहे बघताना बऱ्याच जणांना त्यांच्या बालपणाची सुद्धा आठवण आली असेल बरं का. तुम्ही नक्की घरी करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघतच असते. धन्यवाद.